मेहुण्यावर श्रीधर पाटणकरवर झालेल्या ईडीच्या कारवाईनंतर मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी आता आक्रमक भूमिका घेतली आहे. भाजप नेत्यांच्या सुडाच्या राजकारणाविरोधात लढायचा निर्धार मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला आहे. भाजप विरोधात ठाकरे सरकार नेमकी काय व्यूहरचना आखतंय जाणून घेऊयात या रिपोर्टमधून. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आक्रमक, लढत रहा ईडी कारवाई नंतर ठाकरेंचा निर्धार. भाजप नेत्यांचे ट्रॅक रेकॉर्ड बाहेर काढणार. मुख्यमंत्र्यांचे मेहुणे श्रीधर पाटणकर यांच्यावर ईडीनं केलेल्या कारवाईचे जोरदार पडसाद राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत उमटले. काँग्रेस राष्ट्रवादीच्या मंत्र्यांनी यावेळी ईडीच्या कारवाईवर तीव्र नाराजी व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली. केंद्राचं सुडाचं राजकारण थांबतच नाही, ईडीच्या कारवाया वाढतच चालल्यात. राज्यातील भाजपच्या 2-4 नेत्यांना तुरुंगात टाकायला हवं. त्याशिवाय केंद्रीय तपास यंत्रणांकडून सुरू असलेल्या कारवाया थांबणार नाही. ते सुडाच्या भावनेनं वागत असताना आपण का शांत बसायचं असा संतप्त सवालही काही मंत्र्यांनी केल्याचं समजतं. त्यानंतर बोलताना मुख्यमंत्र्यांनी अत्यंत आक्रमक पवित्रा घेतला. मेहुण्यावरील कारवाईचा थेट उल्लेख त्यांनी केला नाही, मात्र जवळपास 20 मिनिटं ते बोलत होते असं सूत्रांनी सांगितलं. ते हेच करत राहणार, आपण लढत राहायचं. कधी नव्हे इतकं खालच्या पातळीवरचं राजकारण भाजपकडून खेळलं जातंय. या कारवायांना अजिबात घाबरण्याचं कारण नाही, यांच्या दबावाखाली येण्याचं काहीही कारण नाही. तुम्ही मला कारवाई करायला सांगत आहात, मी तर आहेच, पण तुम्ही देखील फडणवीस सरकारच्या काळातील भाजप नेत्यांचा ट्रॅक रेकॉर्ड काढा. भाजपच्या खात्यातील 5 वर्षातील प्रकरणांच्या फायली तयार करा. शेवटी माझी मदत घ्या असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं समजतंय. जोमानं लढलं पाहिजे याचा अर्थ याच्या अगोदर जोमानं लढत नव्हते का? याच्या आधी शांत बसले होते का? मुळामध्ये जे प्रश्न उपस्थित केले की या कंपनीच्या अकाउंटमध्ये या एवढे पैसे कुठून आले, या पैशाचा स्रोत काय, जनतेचे हे लुटलेले पैसे आहेत, भ्रष्टाचाराचे पैसे आहेत का, कोणत्या काळ्या धंद्यातून कमवलेले पैसे आहेत, हे जे ईडीचे प्रश्न आहेत त्याची उत्तर द्या ना. श्रीधर पाटणकरांवरील कारवाई ही थेट मातोश्रीला आव्हान असल्याचं मानलं जातंय. या कारवाईमुळे संतापलेले मुख्यमंत्री आता खरंच भाजपचं उट्ट काढणार का, याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. कृष्णात पाटील आणि सागर कुलकर्णीसह ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास.